हॅलो स्टुडंट्स, आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत हाऊ टू यूज दिस, दॅट, दीज आणि दोज. दिस, दॅट, दीज आणि दोज या 4 शब्दांबद्दल अनेक विद्यार्थ्यांचं खूप कन्फ्युजन असतं की नक्की हे शब्द आपण कधी आणि कसे वापरले पाहिजेत. चला तर मग सुरुवात करूया दिस या शब्दापासून. दिस आपण कधी वापरला पाहिजे? व्हेन द ऑब्जेक्ट ऑर पर्सन इज सिंग्युलर. दिस या शब्दाचा अर्थ काय होतो? हे म्हणजेच एखादी गोष्ट दाखवत असताना आपण बोलत असतो हे पुस्तक आहे, हा पेन आहे, तर त्यावेळेस हे किंवा हा, ही असं म्हणण्यासाठी आपण दिस या शब्दाचा वापर करू शकतो. ज्या वस्तूबद्दल किंवा ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलत आहोत ती व्यक्ती किंवा वस्तू जर सिंग्युलर असेल म्हणजेच एकवचनी असेल, एकच असेल तर आपण दिस वापरू शकतो. त्याचबरोबर दुसरा सुद्धा महत्त्वाचा रूल काय आहे ते आपण बघणार आहोत. व्हेन द ऑब्जेक्ट ऑर पर्सन इज नियर द स्पीकर, म्हणजेच ती वस्तू किंवा व्यक्ती हे स्पीकरच्या जवळ असले पाहिजेत, बोलणाऱ्या व्यक्तीच्या जवळ असले पाहिजेत. म्हणजेच जर तुम्ही बोलत असाल की हे पुस्तक आहे तर ते पुस्तक हे एकवचनी झालं आणि ते तुमच्या जवळ असलं पाहिजे. म्हणजेच या ठिकाणी 2 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे ती वस्तू किंवा व्यक्ती ही एकवचनी असली पाहिजे आणि दुसरं म्हणजे ती व्यक्ती किंवा वस्तू ही बोलणाऱ्या व्यक्तीच्या जवळ असली पाहिजे, तरच तुम्ही त्या ठिकाणी दिस हा शब्द वापरू शकता. आता याची काही एक्झाम्पल्स आपण बघूयात. या चित्रामध्ये एक मुलगी दिसत आहे आणि तिच्या शेजारीच त्या ठिकाणी ऍपल असलेलं दिसत आहे. ते सफरचंद त्या मुलीच्या जवळ आहे आणि ते सफरचंद एकच आहे, म्हणजेच ते एकवचनी नाम आहे. आणि म्हणून जेव्हा ही मुलगी त्या ऍपल बद्दल बोलेल तेव्हा ती म्हणेल दिस इज ॲन ॲपल. म्हणजेच तुम्ही जेव्हा एखाद्या एकवचनी गोष्टीबद्दल बोलत असाल आणि ती गोष्ट तुमच्या जवळ असेल तर तुम्ही तिथे दिस वापरलं पाहिजे. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. दिस इज अ पेन. या चित्रामध्ये सुद्धा तिच्या जवळ तो पेन आहे आणि तो पेन एकच आहे, एकवचनी नाम आहे. नेक्स्ट इज दिस इज अ बुक. या ठिकाणी सुद्धा पुस्तक हे एकवचनी आहे आणि ते त्या मुलीच्या अगदी जवळ आहे. म्हणजे जेव्हा एखादी वस्तू तुमच्या जवळ असते आणि एकवचनी असते तेव्हा तुम्ही वापरलं पाहिजे दिस. आता आपण बघणार आहोत दॅट बद्दल. दॅट आपण कधी वापरला पाहिजे? व्हेन द ऑब्जेक्ट ऑर पर्सन इज सिंग्युलर. दॅट वापरताना सुद्धा जेव्हा एखादी वस्तू किंवा व्यक्ती ही सिंग्युलर असते तेव्हा तुम्ही दॅट वापरू शकता. परंतु या ठिकाणी दुसरा नियम जो आहे तो महत्त्वाचा आहे. व्हेन द ऑब्जेक्ट ऑर पर्सन इज अवे फ्रॉम द स्पीकर. जेव्हा ती वस्तू किंवा व्यक्ती ही तुमच्यापासून दूर अंतरावर असते, म्हणजेच एखादी वस्तू एकवचनी आहे परंतु ती तुमच्यापासून लांब आहे, अशा वेळेस तुम्ही दॅट वापरला पाहिजे. म्हणजेच तुम्ही एखादं पुस्तक दाखवत असाल परंतु ते पुस्तक तुमच्यापासून लांब अंतरावर आहे तर तुम्ही त्यावेळेस दॅट वापरू शकता. त्याचं एक्झाम्पल बघूयात. आता या ठिकाणी या चित्रामध्ये ही मुलगी लांब असलेलं एक पुस्तक दाखवत आहे आणि ती काय म्हणतीये? दॅट इज माय बुक. म्हणजेच लांब असलेली एकवचनी वस्तू जर तुम्ही दाखवत असाल, त्या वस्तूबद्दल तुम्ही बोलत असाल तर तुम्ही वापरलं पाहिजे दॅट. दॅट इज माय बुक. नेक्स्ट एक्झाम्पल. या पिक्चरमध्ये ती मुलगी रॅबिट दाखवत आहे आणि तो रॅबिट हा एकच आहे, म्हणजेच एकवचनी नाम झालं आणि तो तिच्यापासून दूर अंतरावर आहे आणि म्हणून ती मुलगी म्हणेल दॅट इज अ रॅबिट. जेव्हा एखादी वस्तू तुमच्यापासून लांब असेल आणि ते एकवचनी नाम असेल तेव्हा तुम्ही तिथं वापरलं पाहिजे दॅट. आता आपण बघणार आहोत दीज या शब्दाबद्दल. दीज आपण कधी वापरला पाहिजे? व्हेन द ऑब्जेक्ट ऑर पर्सन इज प्लुरल. म्हणजेच तुम्ही अनेकवचनी वस्तूबद्दल, अनेकवचनी नामाबद्दल बोलत असाल तर तुम्ही दीज वापरू शकता. दुसरा रूल या ठिकाणी सुद्धा महत्त्वाचा आहे. व्हेन द ऑब्जेक्ट ऑर पर्सन इज नियर द स्पीकर. म्हणजेच जर तुमच्या जवळ असणारी वस्तू ही अनेकवचनी असेल तर तुम्ही दीज वापरू शकता. ती वस्तू अनेकवचनी असली पाहिजे आणि तुमच्या जवळ सुद्धा असली पाहिजे. या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसत आहे की मुलगी हातामध्ये ऍपल घेऊन उभी आहे, तर ती काय म्हणेल? दीज आर ऍपल्स. ही सफरचंद आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपण काय केलं? दीज या शब्दाचा वापर केलेला आहे कारण ती ऍपल्स त्या मुलीच्या जवळ असली तरी सुद्धा ती अनेक आहेत, म्हणून आपण तिथे दिस हा शब्द न वापरता दीज हा शब्द वापरलेला आहे. दीज आर ऍपल्स. नेक्स्ट एक्झाम्पल.
या चित्रामध्ये सुद्धा तुम्हाला मुलगी पुस्तके हातात घेऊन उभी असलेली दिसत आहे. म्हणजेच पुस्तके तिच्या जवळ आहेत, परंतु अनेक पुस्तके आहेत आणि म्हणून ते अनेकवचनी नाम होईल आणि म्हणून त्या ठिकाणी काय वापरलं जाईल? दीज आर बुक्स. नेक्स्ट एक्झाम्पल. आता या ठिकाणी त्या मुलीच्या हातामध्ये अनेक पेन असलेले दिसून येत आहेत. म्हणजेच स्पीकरच्या जवळ ती वस्तू आहे, परंतु ती अनेकवचनी आहे आणि त्यामुळे आपण वापरलं दीज आर पेन्स. म्हणजेच एखादी वस्तू तुमच्या जवळ असेल पण ती अनेकवचनी असेल आणि त्या वस्तूबद्दल तुम्ही बोलत असाल तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी दीज या शब्दाचा वापर करू शकता. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत दोज या शब्दाबद्दल. दोज आपण कधी वापरला पाहिजे? व्हेन द ऑब्जेक्ट ऑर पर्सन इज प्लुरल. म्हणजेच अनेकवचनी नामासाठी तुम्ही दोज वापरू शकता, परंतु दुसरा रूल महत्वाचा आहे. व्हेन द ऑब्जेक्ट ऑर पर्सन इज अवे फ्रॉम द स्पीकर. जेव्हा तुमच्यापासून ती वस्तू दूर अंतरावर असेल, म्हणजेच ती वस्तू अनेकवचनी असेल आणि ती दूर अंतरावर असेल तर तुम्ही दोज हा शब्द वापरू शकता. एक्झाम्पल बघूयात. या ठिकाणी या चित्रामध्ये मुलगी स्टार्स दाखवत आहे. स्टार्स हे तुझ्यापासून खूप दूर अंतरावर आहेत आणि ती काय म्हणतेय? दोज आर स्टार्स. म्हणजेच लांब असणारी आणि अनेकवचनी असणारी वस्तू, त्या वस्तूबद्दल जर आपण बोलत असू तर आपण दोज हा शब्द वापरला पाहिजे. नेक्स्ट पिक्चर मध्ये ती मुलगी बुक्स दाखवत आहे. बुक्स तिच्यापासून लांब अंतरावर आहेत. बुक्स ही अनेकवचने आहेत आणि लांब अंतरावर आहेत आणि म्हणून ती वापरेल दोज आर माय बुक्स. म्हणजेच दूर अंतरावर असलेली अनेकवचनी वस्तू जर दाखवायची असेल तर तुम्ही वापरू शकता दोज. आता या सर्व गोष्टी अगदी थोडक्यात आपण पुन्हा एकदा बघणार आहोत. या ठिकाणी दिस, दॅट, दीज आणि दोज या चारही शब्दांचा वापर मी दाखवलेला आहे. पहिल्या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसतंय की एखादी गोष्ट जवळ असेल आणि सिंग्युलर असेल तर दिस. दुसऱ्या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसतंय एखादी गोष्ट जर लांब असेल आणि सिंग्युलर असेल तर दॅट. तिसऱ्या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसतंय की जर एखादी गोष्ट जवळ असेल आणि अनेकवचनी असेल तर दीज आणि जर एखादी गोष्ट तुमच्यापासून दूर अंतरावर असेल आणि प्लुरल असेल तर दोज. तर अशा पद्धतीने तुम्ही दिस, दॅट, दीज आणि दोज या शब्दांचा वापर करू शकता. आय होप तुम्हाला ह्या चारही शब्दांचा योग्य वापर कसा करायचा हे समजलं असेल. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.